आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. वातावरणातील बदलांमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा आणि काजू पिकाचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 12 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार असल्याची घोषणा शेतकरी नेते संजय गावडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. नमस्कार, मी संजय गावडे. मी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा आणि वेंगुर्ल्यातून आंबा काजू बागायतदार म्हणून या ठिकाणी मी समोर उभा आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, सरकारकडे एवढी आमची पहिल्यापासूनची मागणी आहे की सरकारने आंब्यासाठी म्हणजे जी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, पूर्णपणे कोकणातील आंबा संपलेला आहे. कोकणचा राजा म्हणून ज्याच्याकडे अगदी अभिमानाने पाहिला, तर ज्याचं आपण अगदी लहानपणे शाळेपासून ज्याच्या पुस्तकामध्ये उल्लेख आहे, तो आज आंबा कुठंतरी संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. तर आमची एकच मागणी आहे, जी आजची परिस्थिती काय निर्माण झाली, आज जो काय 5-10% आंबा शिल्लक राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे कोकणातील व्यापारी उद्योजक, व्यापार करणारे, स्वतःच्या बागा असणारे, स्वतः दुसऱ्यांच्या बागा घेऊन व्यापार करणारे, हे सगळे त्याच्यामध्ये आज अगदी नस्तेनाबूत झालेले आहेत. कामगारांचे पगार देणं कठीण फार आहे, औषधांचे पैसे देणं कठीण फार आहे, बाग ज्यांच्या कराराने घेतल्या त्यांचेही पैसे देणं फार कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये आमचं एवढंच एक म्हणणं आहे, सरकारकडे मागणी आहे, जोपर्यंत तुम्ही आम्हाला आंब्यासाठी 5 लाख रुपये आणि काजूसाठी 3 लाख रुपये देत नाही, तोपर्यंत आमची आंदोलनं, आमचे रास्ता रोको असू देत, जे काही शेतकरी जे निर्णय घेतील ते आम्ही त्या भूमीवरती ठाम राहू. त्याच्यामुळे अजूनही अधिवेशन चालू आहे. सरकारला विनंती आहे, या अधिवेशन काळात तुम्ही कुठेही थांबू नका, कुठे म्हणजे मागे हात घेण्याची काही गरज नाही. तुम्ही करोडो रुपयांची तुम्ही जाहीरपणे सांगितले, करोडो रुपयांची उद्योजकांची तुम्ही कर्ज माफ केली, तुम्ही लाडक्या बहिणींसाठी तुम्ही योजना केली, इतर योजना जाहीर करताय. काहीतरी खोट्या आश्वासनं आणि खोट्या योजना सगळ्या बंद करा. कुणी तुमच्याकडे काही मागत नाहीये, तुम्ही देताय मतांसाठी, हे आता बंद करा. आणि आज खरंच गरजूवंत जो शेतकरी आहे, जो तुमच्या समोर आज 50 वर्षांनी हात पसरतोय की आम्हाला मदत करा, आर्त किंकाळी मारतोय, तुमच्याकडे विनवणी करतो आहे, तर त्याला तुम्ही हेक्टरी 5 लाख रुपये आंब्यासाठी आणि काजूसाठी तुम्ही नुकसान भरपाई द्या. अन्यथा तुम्ही नुसती आश्वासन देऊन आम्ही थांबणार नाही आहोत. आमचा 12 तारीखचा जो मोर्चा आहे शेतकऱ्यांचा, तो जिल्हाधिकारी कार्यालयावरती निघणार आहे. तोही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघणार आहे. तत्पूर्वी अजूनही सरकारला संधी आहे, कृषी मंत्र्यांना संधी आहे, केंद्राला संधी आहे की ही सगळी जी काही परिस्थिती आहे आणि कोणत्या निकषामध्ये बसून आपण या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई देऊ शकतो. सरकारने ठरवतं सगळं काही होऊ शकतं. सरकार जे ठरवतं ते आजपर्यंत होत आलेलं आहे. आपले सगळी राजकीय घडामोडी बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल, सरकारला वाटलं आज असं करावं, असंच होणार. मग तुम्ही कोर्टात जावा, कुठेही जावा, काही करा, त्याचा कुठेही होणार. त्यामुळे सरकारने गांभीर्याने याचा विचार करून कोकणच्या राजाला, ह्या कोकणी माणसाला खरोखर न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी सरकारकडे आम्ही हात जोडून विनंती करतो. सर्वजण आम्ही मिळून. तसं नाही, प्रत्यक्षात तुम्ही खरोखरच तुम्ही जमिनीवरती येऊन बघा परिस्थिती. कालपासून ही परिस्थिती तुमच्या जेव्हा लक्षात आली, तेव्हा तुम्ही 7:30 वाजता काल बाहेर पडला आणि शेतकऱ्यांना भेटीगाठी चालू केल्यात. नाहीतर काही नेते मंडळी, काही ठराविक लोकांना घेऊन आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, आम्ही शेतकऱ्यांचे नेते आहोत, असं तुम्ही भासवण्याचा प्रयत्न केलात. काही लोक तुम्ही मुंबईला गेला, काही लोक तुम्ही मंत्री महोदयांना भेटलात. आमचा कुणावरही रोष नाही. तुम्ही खरोखरच चांगलं काम करता. खरोखर जर न्याय मिळून तुम्हाला द्यायचा असेल तर संपूर्ण सगळा शेतकरी हा तुम्ही त्यांच्याबरोबर या. काल आमचा वेंगुर्ल्यामध्ये मोर्चा आला, देवगडला एवढा मोठा मेळावा झाला. मग त्या ठिकाणी तुम्ही येऊन जर त्या ठिकाणी त्या मेळाव्याच्या शेतकऱ्यांना तुम्ही आश्वासित केलं असतं, त्या ठिकाणी जर त्यांना तुम्ही आश्वासन दिलं असतं, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही सभागृहामध्ये तुमच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही आवाज त्या ठिकाणी उठवणार आहोत, त्या ठिकाणी सभागृह दणाणून सोडणार आहोत, तर खूप करू, परंतु आंबा शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाई मिळवून देऊ. आमच्या कोकणातले आंबे तुम्ही, हे मंत्री आमदार असतील, हे तिकडने मंत्री महोदयांना तिकडनं पाठवतात, ते आंबे तिकडचे चवीने खातात, मागून घेतात
आले म्हणून रागवून असतात, कोणी अजून पाठवलं नाहीत म्हणून, परंतु ती तुम्ही चव चाखता आणि त्याच्यावरती तुम्ही आपली स्वतंत्र कामं करून घेता. मग ह्या कोकणच्या राजाला काय तुम्ही आज किंमत दिली आहे, काय तुम्ही किंमत देत आहात, याचा जर विचार केला तर ही फार दयनीय अवस्था आहे. आणि तुम्ही आमचं आंदोलन कुठे थांबवू नका, आम्हाला कुठे तुम्ही रोखू नका. शेतकरी पेटून उठलेले आहेत, थांबणार नाही आहे. आणि जर तुम्ही असा विचार कराल की कुणावरती दबाव आणून काही मुठभर लोकांना तुम्ही हाताशी धरून जर आंदोलन थांबवण्याचं, हा मोर्चा थांबवण्याचा प्रयत्न केला तर हे थांबणारं प्रकरण नाहीये. कारण पूर्णपणे शेतकऱ्यांना असू दे, शेतकरी असू दे, प्रत्येक समाज जाती बांधवांना असू दे, एवढा वाईट अनुभव आलेला आहे. एवढी मोठी देशामध्ये आपल्या राज्यामध्ये आंदोलनं झाली, मुंबईमध्ये आंदोलन झाली, पण कुठेही सरकारने कुणालाही आश्वासन देऊन त्याची पूर्तता केली असं कुठेही झालेलं नाही. प्रत्येक जणांना फसवलेलं आहे. फक्त काय करायचं, कुणाला तरी मध्यस्थी करून ते काय त्यांचं AI टेक्निक वापरून, चाणक्य नीती वापरून तुम्ही जे काय प्रत्येक वेळी तुम्ही प्रत्येक आंदोलन मोडीत काढलीत. हे आता थांबा. कोकणचा माणूस आहे, लक्षात ठेवा. जेवढे आमच्या फणसामध्ये रसाळ गरे आहेत तेवढे त्याला प्रचंड काटे आहेत. आणि हे जर काटे एकदा जर का उभे राहिले तर तुम्हाला टोपेपर्यंत अगदी त्या काट्याने चामडं जाईपर्यंत तुम्हाला सोडणार नाहीत, एवढं तुम्हाला मी ठामपणे सांगतो. आणि हाच विश्वास घेऊन आम्ही आज चाललो आहोत. प्रत्येक जण पेटून उठलेला आहे, प्रत्येक शेतकरी पेटून उठलेला आहे. प्रत्येकाची मागणी आहे की आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ज्याच्यावरती संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आर्थिक कणा जो आहे तो आंबा काजूवरती आहे. आणि जर तुम्ही तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला तर थांबणार नाही. आम्ही फक्त या नुकसान भरपाईवरती थांबलो, याचा अर्थ असा नाही आहे की आम्हाला अजून काही आमच्या प्रचंड मागण्या आहेत. तुम्ही AI टेक्निक आणणार, कारण आम्हाला ते AI टेक्निक शेतकरी साधन काय कळत नाही. मग तुम्ही एवढ्या वर्षात जिल्ह्याचा विकास करताय, जिल्ह्याच्या विकासाच्या घोषणा करताय, मग ही आमच्यावरती आज परिस्थिती का आली? आज तुमच्या ह्या कोल्हापूर घाट माथ्यावरती तुम्ही ऊसासाठी, मोसंबीसाठी, डाळिंबासाठी, काजू, केळीसाठी तुम्ही संशोधन करायला हजारो कोटी रुपये देताय, हजारो कोटी रुपयाच्या इमारती उभा करताय. मग त्या ठिकाणी तुम्ही एवढे पैसे खर्च होते, मग ह्या कोकणात ह्या आंब्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत का की जिल्ह्याचे काही वारीवर उभे राहिले नाहीत, हे दुःख आहे. साहेब, आमचं एकच म्हणणं आहे की साहेब, तुम्ही प्रत्येक वेळा आम्ही जिल्ह्याचा विकास करणार आहोत, जिल्ह्याच्या विकासासाठी प्रत्येकाचा विकास करणार, ह्या वल्गना आता बंद करा, प्रत्यक्षात कृती करा. आणि आमचं असं म्हणणं आहे, तुम्ही मोर्चा आमचा थांबवू नका. ज्या दिवशी तुमचं विधानसभेमध्ये तुम्ही खास अधिवेशन, ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्ही त्याच्या अधिवेशनामध्ये खास अधिवेशन घ्या. आंबा काजूसाठी आपण काय किती नुकसान भरपाई देता येईल, आपण त्या कोकणच्या आंबा राजाला आपण काय नाही देऊ शकतो, याचा विचार करा, याची घोषणा करा. तोपर्यंत हे मोर्चे तुम्ही आश्वासन देऊन थांबणार नाही. आश्वासन हे आयुष्यभर तुम्ही देतच आलाय, ती शेतकऱ्यांना मिळणार आहेत, प्रत्येकाला मिळणार. काल तुम्ही मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली, 2 लाख रुपये शेतकऱ्यांना माफ केले 2025 पर्यंत. 2026 साल साहेब आहे. 25 मध्ये ह्या सोसायट्यांनी, ह्या जिल्हा बँकेनी कशा पद्धतीने या शेतकऱ्यांचे पैसे वसुली केली ते आम्हाला माहिती आहे. मी पण शेतकरी आहे, मी कर्जदार होतो. मीही त्यावेळी मी एखाद्या समजा आमच्या बाजूला धुरी बसले, गवडेसारखी माणसं बसले, मला 2 लाख रुपये द्या, 5 लाख रुपये द्या, मी माझे ते पैसे भरले, मी रिन्यू केलं, पुन्हा मी 5 लाख रुपये घेतले आणि मी ज्यांच्याकडून मी पैसे घेतले त्यांचे मी दिले. असं सगळ्यांनीच केलंय. मी माझं उदाहरण उघडपणे बोलतोय साहेब. काही लोक असे आहेत की त्यांना वाटतं की आम्ही जिल्ह्यातले प्रमुख आहोत, पालकमंत्र्यांजवळ आहोत, आम्ही पालकमंत्र्यांना खुश करण्यासाठी ही काही मंडळी असा खटाटोप करतायत आणि हे आमच्या वेळोवेळी निदर्शनात येत आहे. तसं आम्हाला विरोधक कोणी नाही, सध्या सत्ताधारी पण नाही, सत्ताधाऱ्यामधले काही निवडक मंडळी अशी, म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही कुठंतरी आमचं वर्चस्व राहिलं पाहिजे, जिल्हा आम्ही हँडल करतो, पालकमंत्र्यांना खुश करण्यासाठी ही काही मंडळी खटाटोप करत आहेत. त्याच्यामध्ये हाताच्या बोटावरती मोजण्या एवढीच माणसं आहेत. आणि मी म्हटलं पितळीच्या कानाची लोक आहेत साहेब, त्यांच्यापासून साहेबांनी दूर राहून शेतकऱ्यांबरोबर राहावं असं आमचं त्यांना नेहमी. सिंधुदुर्ग आंबा बागायतदार व व्यापारी महासंघाचं 12 तारीखला जो महामोर्चा होणार आहे आक्रोश, तो त्याच दिवशी त्याच ठिकाणी होणार आहे. यासाठी कोकणातील सर्व आमदार, खासदार, माजी आमदार असतील यांना किंवा आता जे सत्तेत असणारे लोक आहेत यांना आवाहन करतो की आमच्या या मोर्चाला तुम्ही पाठिंबा द्या, तुमची भूमिका स्पष्ट मांडा. जर तुम्ही या शेतकऱ्यांच्या जीवावरती आज विधानसभेत, लोकसभेत जाऊन बसलात तर शेतकऱ्यांच्या भावना समजून त्यांना पाठिंबा जाहीररित्या तुम्ही द्या, नाहीतर तेच शेतकरी उद्या समजतील की ह्या आज आमच्या पाठीशी या संकटात होते की नाही होते. आणि याची तुम्हाला 2029 सालात
त्याची परतफेड मिळेल त्या पद्धतीत. त्यामुळे तुम्ही पाठिंबा देणं हे आज खूप शेतकऱ्यासाठी गरजेचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत 12 तारीखचा मोर्चा हा ठामपणे होणार.